एक्सरसाइज 4.3 क्वेश्चन 5 फाइंड द एरिया ऑफ ट्रायंगल हुज वर्टेसेस आर ए 58 बी 50 सी 10. तर इथे आपल्याला काय काढायचं आहे, एरिया काढायचा आहे ट्रायंगलचा, त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचं आहे. तर एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी इक्वल टू हाफ एक्स वन एक्स टू एक्स थ्री वाय वन वाय टू वाय थ्री वन वन वन. तर इथे ह्यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला वापरायचा आहे एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी साठी. इथे एक्स वन काय आहे, एक्स वन फाईव्ह, वाय वन एट, एक्स टू वाय टू, एक्स थ्री अँड वाय थ्री. तर ह्याप्रमाणे घेऊन आपण ह्या डिटर्मिनेंटमध्ये ह्या व्हॅल्यू ठेवायच्या आहे, डिटर्मिनेंट सॉल्व्ह करायचा एक्सपान्शन फॉर्म्युला वापरून, आणि तिथे आपल्याला हाफनी त्याला गुणायचं किंवा टू ने डिवाइड करायचंय. आणि जो एरिया येईल त्याच्यासाठी आपण युनिट कोणतं वापरत असतो, त्यासाठी आपण स्क्वेअर युनिट, स्क्वेअर युनिट्स असं इथे त्याच्यापुढे लिहायचंय. तर इथे कोणतंच युनिट नाहीये, सेंटीमीटर किंवा मीटर किंवा किलोमीटर असं काही इथे युनिट नाहीये, त्यामुळे आपण काय लिहिणार फक्त स्क्वेअर युनिट्स असं लिहायचं आपल्याला फक्त त्याच्या उत्तरा पुढे. आता आपल्याला एरिया ऑफ ट्रायंगल माहितीये, त्याचा फॉर्म्युला हाफ इंटू बेस इंटू हाईट. ह्या फॉर्म्युल्यावरून आपण एरिया काढू शकतो, ट्रायंगलचा काढू शकतो, त्रिकोणाचे क्षेत्रफळ ह्या फॉर्म्युल्यावरून सुद्धा आपण काढलेला आहे. पण आता ह्या बाबतीत आपण हा फॉर्म्युला वापरायचा आहे एरिया काढण्यासाठी. हा डिटर्मिनेंट मध्ये एक्स वन एक्स टू एक्स थ्री वाय वन वाय टू वाय थ्री वन वन वन, एक्स वन वाय वन एक्स टू वाय टू एक्स थ्री वाय थ्री, ह्या इथे व्हॅल्यू टाकायच्या आणि डिटर्मिनेंट सॉल्व्ह करायचा, त्याला टू ने डिवाइड करायचं आणि युनिट पुढे काय लिहायचं, स्क्वेअर युनिट्स. गिवन ए 58 बी 50 अँड सी 10. आता इथे हा जर ट्रायंगल आपल्याला एक्स वाय कॉर्डिनेट मध्ये काढायचा असेल तर आपण कसा काढणार, समजा इथे ही एक्स वाय कॉर्डिनेट सिस्टीम आपण काढली, एक्स ऍक्सिस निगेटिव्ह एक्स ऍक्सिस, वाय ऍक्सिस अँड निगेटिव्ह वाय ऍक्सिस, हिअर इज ओरिजिन 0 0. आता इथे सगळ्यात वाय ऍक्सिस वर लार्ज कॉर्डिनेट कोणता आहे, लेटर नंबर 8 आहे आणि एक्स कॉर्डिनेट जास्तीत जास्त 5 आहे, 5 आहे. तर इथे आपण 5 घेऊ, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, ते 5 5 आणि 1 आहे आणि जास्तीत जास्त वाय कॉर्डिनेट वर 8 आहे, मग इथे आपण ह्याच्यावर 8 घेऊ, 1 2 3 4 5 6 7 8, 8 7 6 5 4 3 2 1, अँड दिस इज ओरिजिन हॅविंग कॉर्डिनेट 0 अँड 0, एक्स कॉर्डिनेट 0 वाय कॉर्डिनेट 0. आता हा ग्राफ आहे, तर ह्याच्यावर आपण आता हे पॉईंट प्लॉट करून घेऊ. ए पॉईंट चे निर्देशक कॉर्डिनेट्स कोणते आहे, एक्स कॉर्डिनेट आहे 5 आणि वाय कॉर्डिनेट कोणता आहे 8. मग तिथे ए बिंदू घ्यायचा, तर 5 म्हणजे इकडे एक्स ऍक्सिस वर आणि वाय कॉर्डिनेट 8 म्हणजे हा पॉईंट इथे येणार, इथं हा पॉईंट येणार, ए पॉईंट हा लोकेट केलाय आपण, ह्याचे कॉर्डिनेट्स आहे 5 आणि 8. तर बी पॉईंट आहे, बी पॉईंटचे कॉर्डिनेट्स 5 आणि 0, मग 0 तर इथंच आहे वाय कॉर्डिनेटचा आणि एक्स कॉर्डिनेट 5 आहे म्हणजे हा इथं, म्हणजे हा पॉईंट इथंच आहे, बी पॉईंट हॅव्हिंग कॉर्डिनेट 5 अँड 0. आता सी 1 अँड 0, एक्स कॉर्डिनेट इज हिअर 1 अँड वाय कॉर्डिनेट 0, म्हणजे हा पॉईंट इथं आहे, सी पॉईंट इथं आहे, त्याचे कॉर्डिनेट्स आहे 1 आणि 0. आता हा जो ट्रायंगल तयार होईल, म्हणजे हा ट्रायंगल कोणता आहे, तर हा ट्रायंगल आहे ए बी सी, ए बी सी हा ट्रायंगल आहे, ह्या सीचे कॉर्डिनेट्स आहेत 1 अँड 0. तर हा आपण बेस पकडला, दिस इज बेस अँड दिस इज हाईट ऑफ द ट्रायंगल, या हाईट पकडायची आणि ही बेस. आता इथे अंतर किती आहे ह्या बेसचे, 1 2 3 4 4 युनिट आहे, 4 युनिट्स. आणि इथे हाईटचं अंतर किती आहे, डिस्टन्स किती आहे, तर 8, कारण हा वाय ऍक्सिस वर आहे, म्हणजे इथे हे पूर्ण अंतर आहे 8 युनिट्स, इथून एवढं अंतर आहे 8 युनिट्स. तर आता ह्या ट्रायंगलचा आपल्याला एरिया काढायचा, आपण दोन्ही फॉर्म्युले वापरू आणि एरिया काढू. आता आधी आपण डिटर्मिनंट घेऊ, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी
इक्वल टू हाफ एक्स वन एक्स टू एक्स थ्री वाय वन वाय टू वाय थ्री वन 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 हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. इथे वन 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 आहे हे लक्षात ठेवा. मग हाफ एक्स कॉर्डिनेट काय आहे, आपण फाईव्ह घेतलेले आहे फाईव्ह, नंतर इथे एक्स टू आणि एक्स थ्री, वाय वन एट, वाय टू झिरो, वाय थ्री झिरो आणि वन वन वन. दहा सॉल्व्ह करू आपण. एक्सपान्शन फॉर्म्युला वापरायचा आहे, हाफ फाईव्ह इंटू हाफ फाईव्ह इंटू फाईव्ह इंटू आधी फाईव्ह मल्टीप्लाय करायचे, झिरो इंटू वन झिरो, झिरो इंटू वन झिरो, निगेटिव्ह एट ने मल्टीप्लाय करायचे, फाईव्ह इंटू फाईव्ह फाईव्ह, वन इंटू वन वन, नंतर वन ने मल्टीप्लाय करायचं, प्लस वन घ्यायचंय, फाईव्ह इंटू झिरो झिरो आणि वन इंटू झिरो झिरो इक्वल टू हाफ फाईव्ह इंटू झिरो झिरो होते, हे झिरोच येणार आहे. नंतर इथे फक्त आपल्याला हे सॉल्व्ह करायचे, वन इंटू झिरो झिरो, देअर फोर निगेटिव्ह थर्टी टू डिवायडेड बाय टू मीन्स निगेटिव्ह सिक्सटीन स्क्वेअर युनिट्स. आन्सर काय आहे, निगेटिव्ह सिक्सटीन युनिट्स. पण एरिया हा कधी निगेटिव्ह नसतो, एरिया हा पॉझिटिव्ह येणार कधी सुद्धा, त्याच्यामुळे इथे आपण काय करायचंय, आन्सर लिहिताना पॉझिटिव्ह लिहायचं, इथे मायनस नाही लिहायचं, सिक्सटीन स्क्वेअर युनिट. आन्सर काय आहे, सिक्सटीन स्क्वेअर युनिट्स. आन्सर सिक्सटीन स्क्वेअर युनिट्स. आता आपण जो नेहमी फॉर्म्युला वापरतो तो वापरू, हाफ इंटू बेस इंटू हाईट. हाफ बेस आहे फोर, हाईट आहे एट, फोर इंटू एट थर्टी टू डिवाइडेड बाय टू मीन्स सिक्सटीन, मीन्स सिक्सटीन स्क्वेअर युनिट्स एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी इक्वल टू सिक्सटीन स्क्वेअर युनिट्स. आता ह्या फॉर्म्युलाने सुद्धा आपण हे आन्सर काढलेले, पण इथे आपल्याला मगाशीचाच फॉर्म्युला वापरायचा, हाफ आणि डिटर्मिनंटची व्हॅल्यू घ्यायची, मगच आन्सर काढायचा. इथं आपण हे एक्स्ट्रा वर्क केलेलं आहे, ह्या पद्धतीने ह्या मेथडनी काढायचं नाही आहे, पण आपण एक व्हेरीफाय केलं की आन्सर तेच येतं का नाही ते बघितलं इथं आपण.